अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। बघा, वेळ काळ टायमिंग आणि त्या गोष्टीवर न बोललेलं, नो कॉमेंट्स ठेवलेलं खूप चांगलं असतं। त्यामुळे ह्या गोष्टीला मी कायम नो कॉमेंट्स देतो। लोकांच्या हृदयात एखादी गोष्ट असते किंवा मनामध्ये जी गोष्ट असते, भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांच्या मनात जी गोष्ट असते ती योग्य टायमाला योग्य वेळी बाहेर पडते। मी ह्या गोष्टीवर कायम कमेंट्स देतच नाही। मी असंख्य वेळा सांगितलेलं आहे की ती वेळ अजून आलेली नाहीये। कार्य करत राहणे आणि काय फळ मिळतं याची वाट न पाहणे, फळ हे नक्कीच मिळेल। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।